अगो 2 लिंबा किती 4 रुपये 4 रुपयात 2 लिंबू 4 रुपयात 2 लिंबू म्हणला तुगे धंदो लताव ये म्हातारा धंदो धंदो कर तुझ्या ना तो मावशी मावशी धंदो तू व्यापार करतो व्यापार हे पड तो पडो गोडच नाव तुझं ये म्हाताऱ्या तुला केलं बोर मसाला असता लोक हे पण करतात हा तो म्हणजे आणि कसे सांगतशील सांगली पटकन सांग सांगली कुठून घरातून जाता 2 लिंबा 4 रुपये म्हणला 5 रुपयाच्या 1 रुपये उरलो 5 रुपयाच्या 4 रुपये गेल म्हणला आणखी लिंबातल्यान 2 लिंबू गेले उरले 1 रुपयाने बरोबर आणि 1 लिंबू होय रे तसाला हो 1 रुपये घे आणि 1 लिंबू दे अजिबात दिना पण पोरी किती दिना लिंबू लिंबू हा पण मन म्हणलं तर ते का तू कोण मका रागार जायना तो शाणी मागेल्या शाणी सगळा लिंबू उठतो लिंबू डबेदार असतो का कशी नी गो आणि कशी गो एक काम केला जात शिले सांग मला हे सगळं लिंबू मग वाटतं तर लिंबूने घराकडे तुझा बाबू म्हणतो हे पडे लिंबू वस्त कितल्याच असते लिंबू 100 रुपयाचे इतल्यात मग यो हे बुटीत घेऊन माझ्या घरा यो हे लिंबू हाय गेलेत पण समज यो घरच्या यो पण गेलभर तुझी एक गोष्ट सांगू जायची कसली गोष्ट आणि तुम्ही घराकडे कोण कोण होत तुम्ही पाहिलं मागेल पाहिलं पाहिलं मागेल अरे बाहेर रड काढली तू पुढे झाली का गेली